हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे आपण हा वर्ग घेतोय, ज्यामध्ये श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंधाचं वाचन आपण करतो आहोत. तर प्रथम मी मंगलाचरणने सुरुवात करते. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. आपण स्कंद 1 अध्याय 7 आणि श्लोक क्रमांक 8 पासूनच सुरुवात करतोय. हरे कृष्ण. ससंहितां भगवतीं कृत्वानुक्रम्य चात्मजं शुकम् अध्यापयामास निवृत्तीनिरतं मुनी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भागवताची रचना करून त्याची पाठशुद्धी झाल्यावर श्रील व्यासदेवांनी आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर प्रवृत्त असलेल्या आपल्या पुत्राला शुकदेवांना त्याची शिकवण दिली. हरे माता कृष्ण. माताजी हरे कृष्ण. हा, पहिल्या नंदा माताजी वाचतील. त्यांचा हात रेस केलाय त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग विमल माताजी तुम्ही वाचा. हा, हा. हरे कृष्ण. हरे वाचा कृष्ण. माता. जगद्गुरु श्रीला प्रभुपाद की जय. भागवत श्री ब्रह्मसूत्रे रचणाऱ्या लेखकाचीच त्यावरील स्वाभाविक टीका आहे. अगोदरच आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर असलेल्या साधकांसाठीच ब्रह्मसूत्रे वेदांत सूत्रे आहेत. भागवत हे असे लिहिले आहे की केवळ त्यातील विषयाचे श्रवण केल्याने कोणीही आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा तत्काळ अवलंब करतो. जरी त्याची रचना विशेषतः पूर्णपणे आत्मसाक्षात्कारात रममाण असणाऱ्या परमहंसासारखी असली तरी पूर्णपणे भोगासक्त मनुष्याच्या हृदयातही ते जाऊन पोहोचते. लौकिक प्रवृत्तीची माणसे इंद्रिय तृप्तीत संलग्न असतात, परंतु अशा लोकांनाही या वैदिक वाङ्मयात त्यांच्या भौतिक रोगांचे निराकरण करण्यासाठी उपाय सापडेल. शुकदेव गोस्वामी हे त्यांच्या जन्माच्या अगदी प्रारंभापासूनच मुक्त आत्मा होते. त्यांच्या पित्यांनी त्यांना भागवत शिकविले. संसारी विद्वानांमध्ये भागवताच्या रचनेच्या काळाला धरून काही मतभेद आहेत. तथापि भागवताच्या मूळ पाठाप्रमाणे ही गोष्ट निश्चित आहे की त्याची रचना भगवान श्रीकृष्णांच्या स्वधामगमनानंतर आणि परीक्षित महाराजांच्या तिरोभावापूर्वी झालेली आहे. तेव्हा परीक्षित महाराज भारतवर्षाचे सम्राट या नात्याने जगावर राज्य करीत होते. तेव्हा त्यांनी मूर्त रूपातील कलीला शिक्षा केली होती. शास्त्राप्रमाणे आणि ज्योतिर्वैज्ञानिक गणिताप्रमाणे कलियुगाची 5 सहस्र वर्षे लोटली आहेत. म्हणून भागवताची रचना 5 सहस्र वर्षापूर्वी झालेली आहे. महाभारत भागवताच्या पूर्वी रचले गेले होते आणि पुराणांची रचना महाभारताच्या अगोदर झालेली होती. विविध वैदिक साहित्यांच्या रचनाकालाचे हे अंदाज आहेत. भागवताची रूपरेखा वास्तविक वर्णनाच्या अगोदरच नारद मुनींद्वारे सांगण्यात आली होती. भागवत हे निवृत्ती मार्गाचे अनुसरण करण्यासाठीचे शास्त्र आहे. श्री नारद मुनींनी प्रवृत्ती मार्गाला अनुपयुक्त ठरविले आहे. सर्व बद्ध जीवांची त्याकडे सहज प्रवृत्ती आहे. भागवताचा हेतू
मनुष्य मात्रांचा भावरोग दूर करणे किंवा भौतिक दुःखांचे पूर्ण निराकरण करणे हा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढचा पण वाचा माताजी. हा, हरे कृष्ण. शौनक उवाच सवै निवृत्ती निरतः सर्वत्रोपेक्षको मुनी कस्य वा बृहती मेताम आत्मा रामः समभ्यसत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्री शौनकांनी सूत गोस्वामींना विचारले, श्री शुकदेव गोस्वामी अगोदरच आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर निरत झालेले होते. अशा रीतीने ते आत्म्यातच रममाण झालेले मुनी होते. मग त्यांनी या बृहत वाङ्मयाचा कशासाठी अभ्यास केला? हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: सामान्य लोकांच्या दृष्टीने जीवनाची सिद्धी म्हणजे भौतिक कार्यांना पूर्णपणे स्थगिती देऊन आत्मसाक्षात्काराच्या मार्गाला लागणे. जे इंद्रिय तृप्तीत आनंद घेतात किंवा जे भौतिक स्वरूपाच्या शरीर संबंधी कल्याण कार्यात संलग्न असतात त्यांना कर्मी म्हटले जाते. अशा लाखो कर्मींपैकी आत्मसाक्षात्काराने एखादा आत्माराम होऊ शकतो. आत्मा म्हणजे स्वतः आणि आराम म्हणजे आनंद घेणे. प्रत्येक जण सर्वश्रेष्ठ आनंदाच्या शोधात आहे, परंतु प्रत्येकाच्या आनंदाचा मापदंड वेगवेगळा असणार. असे असल्यामुळे कर्मीजनांच्या आनंदोपभोगाचा स्तर आत्मारामांच्या आनंदाहून वेगळा आहे. आत्माराम पुरुष भौतिक भोगांविषयी सर्वथा उदासीन असतात. श्रील शुकदेव गोस्वामींनी ही स्थिती अगोदरच प्राप्त केलेली होती आणि तरीही भागवतासारख्या बृहत स्वरूपाच्या वाङ्मयाच्या अभ्यासाचे श्रम घेण्यात त्यांना रस निर्माण झाला. याचा अर्थ असा की अगदी वेद पारंगत अशा आत्मारामांसाठी भागवत म्हणजे पुढील अभ्यासाचा विषय आहे. हा, हरे कृष्ण. आता हा श्लोक विमल माताजी वाचतील आणि त्याच्यानंतर मग पुढचे दोन योजना माताजी. हरे कृष्ण. आत्मारामश्च सूत उवाच आत्मारामश्च मुनयो निर्गंथा अप्युरुक्रमे कुर्वन्त्य हैतु किं भक्तिम इत्थम भूतो गुणो हरी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, आत्म्याच्या ठिकाणी रमण करणारे सर्व प्रकारचे आत्माराम आणि विशेष करून आत्मभूतीच्या मार्गावर दृढपणे स्थित असलेले आत्माराम सर्व प्रकारच्या भवबंधनातून मुक्त झालेले असतात. तरीही त्यांना भगवंतांची अनन्य भक्तिमय सेवा करण्याची तीव्र इच्छा असते. याचे कारण म्हणजे भगवंत दिव्य गुण संपन्न असल्या कारणाने मुक्त आत्म्यासहित सर्वांनाच आकर्षित करणारे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य शील प्रभुपाद्वारे भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी या आत्माराम श्लोकाचे विवरण प्रमुख भक्त श्री सनातन गोस्वामी यांच्या समक्ष विशद करून सांगितले. ते या श्लोकाची 11 पदे मांडतात. 1 आत्माराम, 2 मुनय, 3 निर्घंथा, 4 आपी, 5 6 उरुक्रम, 7 कुर्वन्ती, 8 आहुती किम, 9 भक्तिम, 10 इत्थंभूत गुणः आणि 11 हरी संस्कृत विश्वप्रकाश शब्दकोशाप्रमाणे आत्माराम शब्दाचे 7 पर्याय आहेत. 1 ब्रह्म, परम सत्य, परम सत्य, हा. हा, 2 मग शरीर, 3 मन, 4 प्रयत्न, 5 सहिष्णुता, 6 बुद्धी, 7 सवयी. मुनह्या या शब्दाचे अर्थ चिंतनशील, 2 गंभीर आणि मौन, 3 तपस्वी, 4 निश्चयी, 5 संन्यासी, 6 ऋषी आणि 7 संस. निर्घंता या शब्दाचा अर्थ 1 अज्ञानमुक्त, 2 शास्त्राशी ज्यांचा काही संबंध नाही असा. नीतिशास्त्र, वेद, तत्वज्ञान, मनोविज्ञान, गूढ विज्ञान इत्यादी शास्त्रांगत विधी-निषेधाशी काहीच कर्तव्य नसलेला, अर्थात ज्याला नियमाचे बंधन लागू नसते असा मूर्ख, अशिक्षित बालिश, 3 धनिक आणि 4 निर्धन. शब्दकोशानुसार आणि उपसर्गाचा उपयोग होऊन होणारे अर्थ 1 निश्चिता, 2 गणना, 3 रचना आणि निषेध ग्रंथ. शब्दाचा अर्थ दहन, मत, प्रतिपादन, शब्द संपत्ती असा होतो. उरुक्रम या शब्दाचा अर्थ ज्याच्या कार्याचा महिमा थोर आहे असा होतो. क्रम म्हणजे पाऊल टाकणे. उरुक्रम हा शब्द विशेष करून भगवंताच्या वामन अवताराला उद्देशून योजलेला आहे. त्यांनी आपल्या पावलाने संपूर्ण विश्व व्याप्त केले. भगवान विष्णू शक्तिमान आहेत. त्यांची कार्य ही महिमापूर्ण आहे. त्यांनी आपल्या अंतरंग शक्ती संपूर्ण विश्व व्याप्त केले. भगवान विष्णू शक्तिमान आहे आणि त्यांचे कार्य ही महिमा
पूर्ण आहे. त्यांनी आपल्या अंतरंग शक्तीने दिव्य जग निर्माण केले आणि बहिरंग शक्तीने भौतिक जगाची रचना केली. ते आपल्या सर्वव्यापी स्वरूपाने सर्वत्र परम परमसत्याच्या रूपाने उपस्थित आहेत आणि स्वतःच्या वैयक्तिक रूपाने ते त्यांच्या गोलोक वैकुंठ नामक दिव्यधामात नित्य विराजमान आहेत. तेथे ते अनेकविध रूपांतर आपल्या दिव्य लीला प्रदर्शित करतात. त्यांच्या कार्याची तुलना कोणाशी करता येणार नाही आणि अशा रीतीने उरुक्रम शब्द केवळ त्यांनाच लागू होतो. संस्कृत धातू व्यवस्थेनुसार कुर्वंती हा शब्द इतरांसाठी काही करण्याच्या अर्थाने उपयोगात आणला जातो. म्हणून त्याचा अर्थ असा होतो की आत्मारामजन भगवंताची प्रेम भक्ती करतात. ते स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर भगवान उरुक्रमाच्या संतोषासाठी. हेतू म्हणजे कारण. इंद्रियाच्या संतोषाची अनेक कारणे असतात. त्यांची भौतिक भोग सिद्धी मुक्ती अशी वर्गवारी करता येते. विकसित चेतना वर्गातील व्यक्ती सामान्य यांची यांची इच्छा धरतात. भौतिक भोग आपोआप आहेत. भ्रामक शक्तीने प्रभावित झाल्यामुळे भौतिकवादी त्यांच्यात अधिकाधिक वाढ करण्यात उत्सुक असतात. भौतिक भोगाच्या सूचीला अंत नाही आणि कोणीही या भौतिक विश्वात त्या सर्वांचा उपयोग करू शकणार नाही. योग शुद्धी एकूण 8 आहेत. अणुप्रमाणे सूक्ष्म रूप धारण करणारे बाह्यरहित होणे, इच्छिलेले प्राप्त होणे, भौतिक सृष्टीवर सत्ता ठेवणे, प्राणिमात्रावर नियंत्रण करणे, ग्रहगोल अंतराळ फेकणे इत्यादी. त्यांचे वर्णन भागवतात केलेले आहे. 5 प्रकारच्या मुक्ती आहेत. म्हणून अहेतुकी अर्थात विशुद्ध भक्ती म्हणजे वर वर्णिलेल्या व्यक्तिगत लाभाची इच्छा न ठेवता भगवंताने केलेली प्रेममय सेवा. अशा सर्व प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या इच्छेपासून पूर्णपणे मुक्त असलेल्या निष्काम भक्तांच्या सेवेने सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्ण पूर्ण संतुष्ट होतात. भगवंताची अशी विशुद्ध भक्ती वेगवेगळ्या टप्प्यांनी विकसित होते. भक्ताच्या आचरणाची भौतिक क्षेत्रातच 81 स्वरूपे आहेत. या सर्व कार्याच्या वर भक्तीने आध्यात्मिक स्तरावरील आचरण येते. ते एकाच स्वरूपाचे असून अशा आचरणाला साधन भक्ती म्हणतात. जेव्हा साधन भक्तीच्या निष्काम आचरणाद्वारे भगवंताचे दिव्य प्रेम विकसित होते तेव्हा भगवंताच्या दिव्य प्रेममय भक्तीचा प्रारंभ होतो. अशी प्रेम भक्ती क्रमश 9 टप्प्यांनी विकसित होत जाते. आसक्ती, प्रेम, स्नेह, अनुभव, प्रणय, राग, अनुराग, भाव आणि विरह. शांत भक्तीची आसक्ती भगवंताच्या दिव्य प्रेमापर्यंत विकसित होत जाते. सक्रिय सेवाभावी भक्ताची आसक्ती रागापर्यंत विकास पावते. सख्या भावातील भक्ताची आसक्ती अनुरागापर्यंत विकसित होते. वात्सल्य भावातील भक्ताची आसक्ती देखील अनुरागापर्यंत विकसित होते. माधुर्य भावातील भक्ताचा भाव तीव्र विरहापर्यंत विकसित होतो. भगवंताच्या अहेतुक भक्ताची काही लक्षणे आहेत. हरिभक्त सुधोदयानुसार इत्थंभूत या शब्दाचा अर्थ पूर्ण आनंद असा आहे. निराकार ब्रह्माच्या साक्षात्कारातील दिव्य आनंद गायीच्या खुराने झालेल्या खळग्यातील पाण्याच्या मात्रेसारखा अल्प आहे. भगवंताच्या साक्षात्कारातून होणारा आनंदाच्या तुलनेत तो तुच्छ आहे. भगवंताचे व्यक्तिगत रूप इतके आकर्षण आहे की त्यात पूर्ण आकर्षण, पूर्ण आनंद आणि सर्व रसांचा मेळ आहे. भगवंताचे असे आकर्षण इतके प्रभावी असते की त्यामुळे कोणीही भौतिक भोगांची, योगसिद्धीची आणि मुक्तीची इच्छा करीत नाही. या भौतिक भोगाची या विधानाच्या पुष्टीसाठी तार्किक युक्तवादी आवश्यकता नाही, परंतु कोणीही श्रीकृष्णाच्या गुणांनी स्वाभाविकपणे आकर्षित होतो आणि हे निश्चित ध्यानात घ्यायला हवे की भगवंताच्या गुणाचा लौकिक गुणाशी काही संबंध नाही. भगवंताचे गुण सच्चिदानंद स्वरूपी आहे. भगवंतांचे असंख्य गुण आहेत आणि प्रत्येक जीव वेगवेगळ्या गुणाकडे आकर्षित होऊ शकतो. सनक, सनातन, सनंदन आणि सनतकुमार असे महान ऋषी भगवंताच्या चरण कमळावरील चंदनयुक्त फुलांचा व तुळशी दलांच्या मधुर सुगंधाने आकर्षित झाले होते. त्याचप्रमाणे शुकदेव गोस्वामी भगवंताच्या दिव्य लीलेकडे आकर्षित झाले होते. शुकदेव गोस्वामी अगोदरच मुक्त अवस्थेत होते तरीही ते भगवंताच्या लीलाकडे आकर्षित झाले. यावरून हे सिद्ध होते की
भगवंताच्या लीलाचे स्वरूप भौतिक स्वरूपाच्या आकर्षणाहून पूर्णच वेगळे आहे. त्याचप्रमाणे वर्जागण भगवंतांच्या शरीर सौंदर्याने आकर्षित झाल्या होत्या. रुक्मिणी त्यांच्या यशाचे श्रवण करून त्यांच्याकडे आकर्षित झाली होती. भगवान श्रीकृष्ण, सौभाग्य देवी लक्ष्मी देखील मन आकर्षित करतात. काही विशेष बाबतीत सर्व तरुणीची मने ते आकर्षून घेतात. वयस्क स्त्रियांची मने ते वात्सल्य प्रेमाने आकर्षित करतात. पुरुषांची मने ते दास्य आणि सख्या भावाने आकर्षित करतात. हरी शब्द अथवा हरी शब्द अनेक अर्थाचा सूचक आहे, परंतु मुख्य अर्थ असा आहे की ते भगवंत आपले शुद्ध दिव्य प्रेम प्रदान करून भक्ताच्या मनातील सर्व प्रकारच्या अशुभांचे हरण करतात. घोर दुःखांच्या प्रसंगी भगवंताचे स्मरण करून कोणीही सर्व प्रकारच्या दुःखातून आणि चिंतेतून मुक्त होतो. भगवंत शुद्ध भक्ताच्या भक्तीतील सर्व अडथळे क्रमाक्रमाने दूर करतात आणि श्रवण कीर्तन आदी अशी नवविधी भक्ती प्रकाशित होते. आपल्या वैयक्तिक वैशिष्ट्याने आणि दिव्य गुणाने भगवान शुद्ध भक्ताच्या सर्व मानसिक क्रियांना आपल्याकडे आकर्षून घेतात. अशी भगवंताची आकर्षण शक्ती आहे. ते आकर्षण इतके प्रबळ असते की शुद्ध भक्त 4 पुरुषार्थापैकी एकाची हाव धरीत नाही. ही भगवंताच्या दिव्य गुणाची वैशिष्ट्ये आहेत. पुढे अपीच या शब्दांना जोडलेला अर्थ अधिक विस्तृत होतो. संस्कृत व्याकरणानुसार अपि शब्दाचे 7 पर्यायी अर्थ होतात. अशा रीतीने या श्लोकातील प्रत्येक शब्दाची व्याख्या केल्यावर आपणाला शुद्ध भक्ताच्या मनाला आकर्षित करणाऱ्या भगवंताच्या असंख्य दिव्य गुणांची जाणीव होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरेर्गुणाक्षिप्तमतिर्भगवान् बादरायणी अध्यगान महद आख्यानम नित्यम विष्णू जनप्रियः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्रील व्यासदेवांचे पुत्र शुकदेव गोस्वामी हे केवळ आध्यात्मिक सामर्थ्यानेच पूर्ण नव्हते, तर भगवंतांच्या भक्तांनाही अतिशय प्रिय होते. त्यांनी या महान भागवत आख्यानाचे नियमपूर्वक अध्ययन केले. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य श्रीला प्रभुपाद जी द्वारा श्रीला प्रभुपाद जी की जय. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार शुकदेव गोस्वामी गर्भावस्थेपासूनच मुक्त होते. श्रील व्यासदेवांना हे माहीत होते की जन्मानंतर हे मूल घरी राहणार नाही, म्हणून त्यांनी भागवताची रूपरेखा त्यांच्या मनावर बिंबवली. त्यांचे मन भगवंतांच्या दिव्य लीलांकडे आकर्षित व्हावे हाच त्यांचा हेतू होता. जन्मानंतर भगवंताच्या भागवताच्या श्लोकांचे पठण करवून श्रील व्यासदेवांनी त्यांना अधिक शिक्षित केले. तात्पर्य असे की साधारणपणे मुक्तात्मे अद्वैती धारणेप्रमाणे ब्रह्मात विलीन होण्याच्या उद्देशाने निराकार ब्रह्मात आसक्त झालेले असतात, परंतु व्यासदेवांसारख्या शुद्ध भक्ताच्या सहवासाने मुक्त आत्माही भगवंतांच्या दिव्य गुणांकडे आकर्षित झाला. श्री नारदांच्या कृपेने श्रील व्यासदेव भागवत सांगण्यास समर्थ झाले आणि व्यासदेवांच्या कृपेने श्रील शुकदेव गोस्वामी त्याचा आश्रय आत्मसात करू लागले. भगवंतांचे दिव्य गुण इतके आकर्षक आहेत की निराकार ब्रह्मात पूर्णपणे तन्मय राहण्याचे सोडून श्रील शुकदेव गोस्वामी स्वेच्छेने भगवंतांच्या व्यक्तिगत लीलात तन्मय झाले. आपण परमसत्याच्या निराकार स्वरूपाच्या उपासनेत काळ व्यर्थ घालविला असा विचार करून शुकदेव गोस्वामी परमसत्याच्या निराकार भावनेतून पूर्णपणे मुक्त झाले होते. दुसऱ्या शब्दात त्यांनी परब्रह्माच्या निराकारापेक्षा वैयक्तिक स्वरूपात अधिक दिव्य आनंद अनुभवला. त्यावेळेपासून ते विष्णूजनांना किंवा भगवंतांच्या भक्तांना प्रिय झाले. इतकेच नाही तर त्यांनाही विष्णूजन अतिशय प्रिय झाले. भक्त जे जीवाचे व्यक्तिमत्व नष्ट करू इच्छित नाहीत आणि भगवंतांचे परिचारक होण्याची इच्छा ठेवतात, त्यांना निराकार वाद्यांची आवड नसते. त्याचप्रमाणे ब्रह्माशी एकरूप होण्याची इच्छा धरणाऱ्या निराकार वाद्यांना भगवत भक्तांचे मूल्यांकन करता येत नाही. याप्रमाणे पूर्वीपासून अशा 2 प्रकारच्या अध्यात्म मार्गावरील प्रवाशांमध्ये वेळोवेळी स्पर्धा होत आलेली आहे. दुसऱ्या शब्दात आत्यंतिक मान्यता वेगळी असल्याने एकमेकांपासून विभक्त राहण्यात त्यांना रुची असते. म्हणून असे दिसते की श्रील शुकदेव गोस्वामींनाही भक्तांविषयी आवड नव्हती, परंतु जेव्हापासून ते भगवंतांचे अनन्य भक्त झाले तेव्हापासून त्यांनी नेहमीच विष्णूजनांच्या संगतीची इच्छा धरली आणि ते आता एक व्यक्ती भागवत होते. विष्णूजनांनाही त्यांची संगत आवडू लागली. पिता पुत्र दोघेही ब्रह्माविषयीच्या दिव्य ज्ञानात पारंगत होते. दोघेही भगवंतांच्या
व्यक्तिगत दिव्य गुणयुक्त रूपात तन्मय झाले होते. अशा रीतीने श्रील सुखदेव गोस्वामी श्रीमद भागवताच्या निरूपणाकडे कसे आकर्षित झाले हे या श्लोकातून पूर्णपणे स्पष्ट झाले. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. पुढचाही वाचा हा माताजी. परीक्षितोतराजर्षे जन्म कर्म विलापनम संस्थां च पांडुपुत्राणाम वक्षे कृष्ण कथोदयम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामींनी शौनक प्रमुख ऋषी समुदायाला उद्देशून म्हटले की मी श्रीकृष्णांच्या दिव्य कथा व राजर्षी परीक्षित महाराजांचा जन्म, कर्तृत्व, उद्धार तसेच पांडूच्या मुलांची गृहस्थाश्रमातून निवृत्ती या विषयांचे वर्णन करून सांगेन. हरे कृष्ण. आणि ह्या पुढचे कोणाला वाचायचे त्यांनी हँड रेस करून ठेवा. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपाद जी द्वारा श्रीला प्रभुपाद जी की जय. भगवान श्रीकृष्ण पतित जीवांविषयी अत्यंत दयाळू आहेत. ते स्वतः विविध रूपाने त्यांच्यात अवतीर्ण होतात आणि त्यांच्या संगतीने नित्याच्या कार्यात भाग घेतात. भगवंतांच्या कार्याच्या संबंधातील अर्वाचीन अथवा प्राचीन अशी कोणतीही ऐतिहासिक घटना भगवंतांची दिव्य कथा म्हणून समजली जाते. श्रीकृष्णांविना पुराणे, महाभारत यांसारखी पूरक वाङ्मये केवळ ऐतिहासिक घटना आहेत, परंतु श्रीकृष्णांमुळे त्यांना दिव्यत्व आले आहे. जेव्हा आपण त्यांचे श्रवण करतो तेव्हा आपण दिव्यत्वाने भगवंतांशी जोडले जातो. भागवत सुद्धा एक पुराणच आहे, तथापि त्याचे वैशिष्ट्य हे आहे की त्यात भगवंतांचे चरित्र प्रामुख्याने आहे. त्या केवळ पूरक ऐतिहासिक घटना नव्हेत. श्री चैतन्य महाप्रभूंनी भागवताची अमल पुराण म्हणून प्रशंसा केलेली आहे. प्राथमिक स्कंदांना समजून न घेताच 10व्या स्कंदात वर्णन केलेल्या भगवंतांच्या लीलांचे आस्वादन करण्याची इच्छा करतात. त्यांचा समज असा असतो की इतर स्कंदांचा श्रीकृष्णांशी काहीही संबंध नाही आणि अज्ञानातून मूर्खपणाने ते प्रथम 10वा स्कंद अध्ययनासाठी घेतात. अशा वाचकांना येथे विशेष करून हे सांगण्यात आले आहे की भागवताचे इतर स्कंद देखील 10व्या स्कंदाप्रमाणे महत्वाचे आहेत. कोणीही इतर 9 स्कंधांचा आशय पूर्णपणे समजून घेतल्याविना 10व्या स्कंदातील विषयवस्तूत जाण्याचा प्रयत्न करू नये. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे पांडवांसारखे भक्त हे एकाच पातळीवर आहेत. श्रीकृष्ण आपल्या भक्तांपासून भिन्न नाहीत आणि पांडवांसारखे शुद्ध भक्त श्रीकृष्णांपासून भिन्न नाहीत. भक्त आणि भगवान परस्परांशी संबंधित आहेत आणि ते वेगळे होऊ शकत नाहीत, म्हणून त्यांच्याविषयी बोलणे म्हणजे कृष्ण कथाच होय. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. आता पुढचे 3 श्लोक अलका माताजी. हरे कृष्ण. यदा मृधे कौरव संजयानां वीरेष्वथो विरगतिं गतेषु वृकोदर विद्ध विमर्श भग्नोरुदण्डे धृतराष्ट्रपुत्रे भर्तुप्रियं द्रौणरिति स्म पश्यन् कृष्णासुतां स्वपतां शिरांसि उपाहरद्विप्रियमेव तस्य जुगुप्सितं कर्म विगर्हयन्ति. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. कौरव आणि पांडवांकडील दोन्ही पक्षांचे योद्धे कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर मारले गेले आणि मेलेले योद्धे आपापल्या गतीला प्राप्त झाले. भीमसेनाच्या गदाप्रहाराने मांडी मोडल्यामुळे धृतराष्ट्र पुत्र दुर्योधनही विव्हळत पडला. तेव्हा द्रोणाचार्यांच्या पुत्राने अश्वत्थाम्याने द्रौपदीच्या झोपलेल्या 5 मुलांची शिरे कापून आपल्या स्वामीला अर्थात दुर्योधनाला हे आवडेल असा मूर्खपणाचा विचार करून त्याला ती भेटी दाखल नेऊन दिली. परंतु या घृणास्पद कृत्याचा दुर्योधनाने धिक्कार केला. त्यात त्याला मुळीच सुख वाटले नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. भागवतात कुरुक्षेत्राच्या युद्ध समाप्तीनंतर श्रीकृष्णांच्या लीला कथांचा प्रारंभ होतो. कुरुक्षेत्रावरच भगवान भगवद्गीतेत स्वतःविषयी बोलले, म्हणून भगवद्गीता आणि भागवत दोन्हीही भगवंतांचे दिव्य विषय आहे. गीता ही कृष्णकथाच आहे किंवा कृष्णांचा विषय आहे, कारण ती भगवंतांनी सांगितली आहे. भागवत देखील कृष्णकथाच आहे, कारण ती भगवंतांविषयी सांगितली गेली आहे. सर्वांना या दोन्ही कृष्णकथा बोलू ना ताई सर्वांना या दोन्ही कृष्णकथा अवगत करता याव्यात यासाठी भगवान श्री चैतन्य महाप्रभूंची इच्छा आणि आज्ञा होती. भगवान कृष्ण चैतन्य हे कृष्ण भक्ताच्या रूपात आलेले स्वतः श्रीकृष्णच आहेत. म्हणून भगवान श्रीकृष्ण आणि श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू या दोघांविषयीचे केलेले विवरण समान आहे. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंची अशी इच्छा आहे की भारतात ज्यांनी जन्म घेतला आहे त्या सर्वांनी
या कृष्ण कथा गंभीरतेने समजून घ्याव्यात आणि पूर्ण साक्षात्कारानंतर त्यांनी जगात सर्वत्र तो दिव्य संदेश पोहोचवावा. असे झाल्यावर या आक्रांत झालेल्या जगात इच्छित शांती आणि समृद्धी येईल. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. श्रील प्रभुपादजी हरे की जय. कृष्ण. माता शिशूनां निधनं सुतानां निशम्य घोरं परितप्यमाना तदा रुद्ध्वाश्वकलाकुलाक्षी त्वां सांत्वयन्नाह किरीटमाली. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. पांडवांच्या 5 मुलांची माता द्रौपदी आपल्या मुलांची निर्घृण हत्या झाल्याचे ऐकून शोकविव्हल होऊन अश्रुपात करीत रडू लागली. अशा अवस्थेत तिचे सांत्वन करण्याचा प्रयत्न करीत अर्जुन म्हणाला, हरे कृष्ण. तदा शुचस्ते प्रमृजामि भद्रे यद्ब्रह्म बंधो शिर आततायिनः गांडीव मुक्तै विशिखैरुपाहरे त्वाक्रम्य यत्स्न्यास्यसि दग्धपुत्रा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे कल्याणी, गांडीव धनुष्यावरून सोडलेल्या बाणांनी त्या पतीत आततायी ब्राह्मणाचा शिरच्छेद करून ते शिर आणून तुला भेट करीन. तेव्हाच तुझ्या डोळ्यामधील आसवे पुसून मी तुझे सांत्वन करीन. नंतर तुझ्या मुलाचा दाह्य संस्कार उरकल्यावर त्या शिरावर बसून तू स्नान करशील. हरे कृष्ण. माताजी म्यूट आहात. अलका माताजी. हरे हरे. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा श्रील प्रभुपादजी की जय. जो शत्रू घराला आग लावतो, विषप्रयोग करतो, अकस्मात घातक शस्त्राने आक्रमण करतो, संपत्ती अपहरण करतो अथवा शेती बळकावतो किंवा दुसऱ्याच्या पत्नीचे अपहरण करतो, त्याला आततायी म्हणतात. असा आततायी, मग तो ब्राह्मण असो किंवा ब्राह्मणाचा तथाकथित मुलगा असो, सर्व परिस्थितीत दंडनीय असतो. आततायी अश्वत्थाम्याचे शिर उडवण्याची अर्जुनाने जेव्हा प्रतिज्ञा केली, तेव्हा त्याला चांगले माहित होते की तो ब्राह्मणाचा मुलगा आहे. तथापि हा ब्राह्मण पुत्र फाटकासारखा वागलेला असल्यामुळे त्याला ठार करण्यात ब्रह्महत्येचे पातक होणार नव्हते. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. इति प्रियां वल्गुविचित्र जल्पै स सान्त्वयित्वाच्युतमित्रसूतः अन्नाद्रवदंशित उग्रधन्वा कपिध्वजो गुरुपुत्रं रथेन. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान अच्युत ज्याचा सखा आणि मार्गदर्शक सारथी आहे, तो अर्जुन आपल्या प्रियेला असे सांत्वनपर शब्द बोलला आणि नंतर कवच अंगावर चढवून विनाशकारी शस्त्रास्त्रे घेऊन रथावर आरूढ होऊन त्याला शस्त्रास्त्र विद्या शिकवणाऱ्या गुरुच्या पुत्राचा अश्वत्थाम्याचा पाठलाग करू लागला. हरे कृष्ण. तमापतंतं सविलक्ष दूरात कुमारहोद्विग्मना रथेन पराद्रवं परित्सुरुव्यां यावदं गमं रुद्रभयाद्यदाकथ यावद्गमं रुद्रयाद्यथाकः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आपल्याला भिडण्यासाठी दूर अंतरावरून येणाऱ्या अर्जुनाला पाहून राजकुमारांचा मारेकरी अश्वत्थामा मनात कच खाऊन प्राण वाचवण्यासाठी ज्याप्रमाणे शिवांच्या भयाने सूर्य पळाला होता, त्याप्रमाणे मोठ्या त्वरेने रथातून पळाला. हरे कृष्ण. हा, अलका माताजी वाचा हा पण. हो हो. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा श्रील प्रभुपादजी की जय. पुराणात मिळणाऱ्या संदर्भावरून क किंवा अर्कह असे पाठ आढळतात. क म्हणजे ब्रह्मदेव, जे आपल्या मुलीला पाहून मोहित झाले आणि तिच्या मागे जाऊ लागले. हे पाहून शंकरांनी क्रोधित होऊन आपल्या त्रिशूळाने ब्रह्मदेवावर आक्रमण केले. ब्रह्मदेव जीवाच्या भीतीने पळू लागले. अर्कह या शब्दाविषयी वामन पुराणात एक संदर्भ आढळतो. विद्युन्माली नावाचा एक राक्षस होता. त्याला शिवांकडून सुवर्णाचे दीप्तिमान विमान प्राप्त झाले होते. ते विमान सूर्याच्या पाठोपाठ जात असे आणि त्या विमानाच्या प्रखर प्रकाशाने रात्रच होत नसे. या गोष्टीमुळे सूर्यदेव क्रोधित झाले आणि त्यांनी आपला प्रखर किरणाने विमान वितळवून टाकले. या घटनेमुळे शंकर क्रोधित झाले. त्यांनी सूर्यदेवावर आक्रमण केले. सूर्य पळू लागला व पळता पळता शेवटी काशी क्षेत्री खाली पडला. ते स्थळ लोलार्क नावाने प्रसिद्ध आहे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माता.
हरे कृष्ण. आता पुढचे 4 श्लोक म्हणजे 23 पर्यंत ज्याला वाचायचे आहेत त्यांनी मग हँड रेस करून ठेवा. हरे कृष्ण. यदा शरणमात्मानम् ऐक्षत शान्तवाजिनम् अस्त्रं ब्रह्मशिरो मेने आत् आत्मत्राणं द्विजात्मजः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तेव्हा ज्या ब्राह्मण पुत्राने आपले घोडे थकून गेले आहेत असे पाहिले, तेव्हा निकराचे अस्त्र जे ब्रह्मास्त्र याचा वापर केल्याविना आपल्या संरक्षणाचा दुसरा उपाय नाही असे त्याला वाटू लागले. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, मी वाचू? वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य: केवळ आणीबाणीचा प्रसंगी जेव्हा दुसरा कोणताच उपाय नसतो तेव्हा ब्रह्मास्त्राचा उपयोग केला जातो. येथे द्विजात्मज हा शब्द महत्वाचा आहे, कारण द्रोणाचार्याचा पुत्र वास्तविकपणे गुणसंपन्न ब्राह्मण नव्हता. अतिशय बुद्धिमान मनुष्याला ब्राह्मण म्हटले जाते. ही काही वंश परंपरागत पदवी नाही. अश्वत्थामाला पूर्वी ब्राह्मणाचा मित्र समजले जात होते. ब्रह्मबंधू म्हणजे गुणाने ब्राह्मण नसलेला असा ब्रह्मबंधू किंवा ब्राह्मणाचा पुत्र जेव्हा पूर्ण योग्यता प्राप्त करील तेव्हाच त्याला ब्राह्मण म्हणता येईल, अन्यथा नाही. अश्वत्थामाचा निर्णय अपरिपक्व होता, म्हणून त्याला येथे हेतुपुरस्सर ब्राह्मण पुत्र म्हटले गेलेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अथोपस्पृश्य सलिलं संददे तत्समाहितः अजानन अपि संहारं प्राणकृच्छ्र उपस्थिते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जीवन संकटात आल्यामुळे त्याने जलस्पर्श करून पवित्र झाल्यावर ब्रह्मास्त्र सोडण्यासाठी मन एकाग्र करून मंत्रोच्चार केला, परंतु त्याला ते आवरणे माहिती नव्हते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: सूक्ष्म भौतिक आणि कार्यांचे स्वरूप स्थूल रूपातील भौतिक क्रियांहून अतिशय सूक्ष्म असते. अशा सूक्ष्म स्तरावरील भौतिक क्रिया शुद्धतापूर्वक मंत्र ध्वनीद्वारे सिद्ध होतात. येथे ब्रह्मास्त्र सोडण्याकरता मंत्रोच्चारणाची हीच पद्धत उपयोजली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ततः प्रादुष्कृतं तेज प्रचंडं सर्वतो दिशं प्राणापदं बिप्रेक्ष जिष्णुरुवाचः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तेव्हा सर्व दिशांना प्रचंड तेज पसरले. ते अतिशय तीव्र होते. त्यामुळे अर्जुनाला प्राणसंकट उपस्थित झाले आहे असे वाटले आणि तो भगवंतांना म्हणाला. अर्जुन उवाच कृष्ण कृष्ण महाबाहो भक्तानां भयंकर त्वमेक मानानां अपवर्गोसी संस्कृते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अर्जुन म्हणाला, हे भगवान श्रीकृष्ण, तुम्ही सर्व शक्तिमान परमेश्वर आहात. तुमच्या भिन्न भिन्न शक्तींना अंत नाही. तुम्हीच एक आपल्या भक्तांच्या हृदयात अभयाची भावना स्थिर ठेवण्यात समर्थ आहात. भौतिक दुःखांच्या दावाग्नीत दग्ध झालेल्यांना तुमच्या स्थायी मुक्तीचा मार्ग प्राप्त होणे शक्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: कुरुक्षेत्राच्या युद्धात भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन हे दोघेही एकत्र होते आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य गुणांविषयी अर्जुनाला जाणीव होती. म्हणून अर्जुनाचे म्हणणे अधिकारपूर्ण आहे. श्रीकृष्ण सर्व शक्तिमान असून विशेषतः भक्तांच्या हृदयातील अभयाचे कारण आहेत. भगवंताच्या संरक्षणामुळे भगवत भक्त सदैव भयरहित असतो. भौतिक अस्तित्व एखाद्या वनात लागलेल्या दावाग्नी समान आहे. त्याचा उपशम भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने होणे शक्य असते. आध्यात्मिक गुरु भगवंतांच्या कृपेचे प्रतिनिधी आहेत. अशा प्रकारे भौतिक अस्तित्वाच्या ज्वाळात होरपळणाऱ्या जीवांचा आत्मसाक्षात्कारी आध्यात्मिक गुरुच्या पारदर्शी माध्यमातून भगवंतांच्या दयारूपी जलसिंचनाचे संरक्षण होऊ शकते. आध्यात्मिक गुरु आपल्या शब्दाद्वारे त्रस्त जीवाचा हृदयात प्रवेश करतात आणि दिव्य ज्ञान प्रदान करतात. अशा प्रकारे भौतिक अस्तित्वाच्या दावाग्नीचे शमन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्वमाद्यः पुरुषः
साक्षादीश्वर प्रकृते परा माया व्युद्वस्त चित शक्त्या कैवल्ये स्थित आत्मनी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तुम्ही आदी पुरुष आहात. तुम्ही सर्व सृष्टीत आपला विस्तार केला आहे. तुम्ही भौतिक शक्तीच्या पलीकडे असून स्वतःच्या अंतरंग शक्तीच्या सामर्थ्याने भौतिक शक्तीचे परिणाम दूर करून टाकले आहेत. तुम्ही शाश्वतरित्या दिव्य ज्ञान आणि आनंदात स्थित आहात. हरे कृष्ण. आता मिनल माताजी 23 ते 28 पर्यंत. हो. हा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य. भगवद्गीतेत म्हटले आहे की भगवंतांच्या चरणकमळांना शरण जाणारा मनुष्य अज्ञानातून मुक्ती प्राप्त करतो. श्रीकृष्ण सूर्यासमान आहेत आणि भौतिक अस्तित्व अंधकाराप्रमाणे आहे. सूर्यप्रकाश येताच अंधकार नष्ट होतो. या अज्ञानपूर्ण जगातून बाहेर पडण्याचा सर्वश्रेष्ठ पर्याय येथे सुचविलेला आहे. येथे श्रीकृष्णांना आदी पुरुष म्हणून संबोधित करण्यात आले आहे. त्यांच्यातूनच इतर भगवत स्वरूपांचा विस्तार होतो. सर्वस्थित भगवान विष्णू श्रीकृष्णांचे स्वांश विस्तार आहेत. भगवंत स्वतःचा असंख्य भगवत रूपात आणि भिन्न जीवांमध्ये विस्तार करतात. परंतु भगवान श्रीकृष्ण आदिपुरुष आहेत आणि त्यांच्यापासून सर्व काही प्रकट होते. या विश्वात ज्या भगवंतांच्या सर्व व्यापक स्वरूपाचा अनुभव येतो ते भगवंतांचे एक आंशिक रूपच आहे. म्हणून परमात्मा तेच आहेत. तेच परम भगवान आहेत. त्यांना या भौतिक अभिव्यक्तींशी संबंधित कर्मे व त्यांची फळे यांच्याशी काही कर्तव्य नाही. ते भौतिक उत्पत्तीहून दूर आहेत. अंधार हे प्रकाशाचे अन्यथा रूप आहे. म्हणून सूर्याच्या उपस्थितीवर अंधकाराचे अस्तित्व अवलंबून आहे. परंतु प्रत्यक्ष सूर्यात अंधकाराचा थोडाही अंश नाही. सूर्य पूर्ण प्रकाशमय आहे. त्याप्रमाणे भौतिक अस्तित्वा पलीकडे असलेले परम भगवंत आनंदमय आहेत. तसेच दिव्य वैविध्यांनी पूर्ण आहेत. दिव्यत्व निर्विशेष नसून वैविध्यपूर्ण आहे. प्राकृतिक 3 गुणांच्या गुंतागुंतींच्या या भौतिक प्रकृतीहून ते सर्वतः भिन्न आहेत. भगवंत परम आहेत म्हणून ते निरपेक्ष आहेत. त्यांच्या अनेकविध शक्ती आहेत. त्या अनेक शक्तींमधून ते या भौतिक जगाची निर्मिती, धारण आणि संहार इत्यादी करतात. त्यांच्या धामात सर्व काही शाश्वत, चिन्मय, आनंदमय आहे. तेथील जगत शक्तींद्वारे अथवा शक्तिमान प्रतिनिधींद्वारे व्यवहृत होत नाही, तर सर्व शक्तींनी समृद्ध अशा सर्व शक्तिमानाद्वारे संचालित होत असते. हरे कृष्ण. श्री हरे कृष्ण. स एव जीव लोकस्य मायामोहितचेतसः विधत्से स्वेन वीर्येण श्रेयो धर्मादिलक्षणम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आणि जरी तुम्ही भौतिक शक्तीच्या सीमेपलीकडे आहात तरी भ्रमित झालेल्या बद्ध जीवांच्या आत्यंतिक कल्याणासाठी धर्माने लागू केलेल्या 4 मुक्तीच्या तत्वांचा निर्वाह करता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आपल्या अकारण कृपेने प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली न येता या व्यक्त झालेल्या जगात अवतार घेतात. ते शाश्वतरित्या भौतिक अभिव्यक्ती पलीकडे आहेत. ते केवळ माया शक्तीने मोहित झालेल्या पतितात्म्यांच्या उद्धारार्थ अकारण कृपेने अवतीर्ण होतात. बद्ध जीवांना भौतिक शक्तीची बाधा झालेली असल्याने ते खोटी कारणे पुढे करून तिचा सुखोपभोग घेऊ इच्छितात. परंतु जीव असा सुखोपभोग करण्यात कधीच समर्थ होत नाही. तो भगवंतांचा शाश्वत दास आहे. तेव्हा तो आपली स्थिती विसरतो. जेव्हा तो आपली स्थिती विसरतो तेव्हा तो भौतिक जगाचा उपभोग घेऊ इच्छितो. परंतु तो भ्रमात आहे. भगवंत भोक्तृत्वाचा असा खोटा भाव काढून टाकण्यासाठी आणि त्यांना भगवत धामाचे पथप्रदर्शन करण्यासाठी अवतरित होतात. पतित जीवांसाठी भगवंतांचा हाच पतित पावन स्वभाव आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. तथायं चावतारस्ते भुवो भार जिहीर्षया स्वानां चानन्यभावानाम् अनुध्यानाय चा सकृत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्याचप्रमाणे तुम्ही जगाचा भार क्षीण करण्यासाठी आणि विशेषतः जे सदैव तुमच्या स्मरणात मग्न आहेत अशा अनन्य भक्त सुहृदांच्या लाभासाठी अवतरित होता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: भगवंत आपल्या भक्तांचे पक्षपाती आहेत असे दिसते. प्रत्येक जण भगवंतांशी संबंधित आहे. ते सर्वांकरिता समान असूनही त्यांचा आपल्या सुहृद जनांकडे आणि भक्तांकडे अधिक कल आहे. भगवंत सर्वांचे पिता आहेत. त्यांचा कोणी पिता असू शकत नाही आणि तरीही त्यांचा कोणी पुत्र असू शकत नाही. त्यांचे भक्त त्यांचे स्वजन आहेत आणि संबंधी आहेत. येथे पितृत्वादींसारख्या भौतिक नात्यांच्या कल्पनांचा काही संबंध नाही. वर सांगितल्याप्रमाणे भगवंत त्रिगुणातीत आहेत आणि प्रेम भक्तीतील त्यांच्या स्वजनांच्या आणि नात्यांच्या संबंधाने काहीही भौतिक स्वरूपाचे नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किमिदं स्वितकुतो वेति देवदेव न वेदम्यहं सर्वतोमुखमायाति तेजः परमदारुणम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे देवाधिदेव, हे अतिशय प्रखर असे दारुण तेज सर्व दिशांना कसे पसरत चालले आहे, ते कोठून येत आहे हे मला समजत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: भगवंतांसमोर जे काही मांडावयाचे असेल ते अशा प्रकारे योग्य आदराने प्रार्थनापूर्वक मांडावयास हवे. हाच आदर्श विधी आहे. भगवंतांचा निकट मित्र असूनही अर्जुन सामान्य लोकांच्या प्रबोधनार्थ या विधीचे पालन करीत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच वेत्थेदं द्रोणपुत्रस्य ब्राह्म अस्त्रं प्रदर्शितं नैवासौ वेद संहारं प्राणबाध उपस्थिते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्री भगवान म्हणाले, हे हे द्रोणाचार्यांच्या पुत्राचे कृत्य आहे. त्याने मंत्रोच्चार पूर्वक ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला आहे, परंतु ते परत कसे घ्यावे हे त्याला माहिती नाही. मृत्यू सन्निकट आल्याचे पाहून असहाय्य होऊन त्याने हे कृत्य केले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: शील प्रभुपाद की जय. अणुशक्तीचा उपयोग करून घेतलेल्या आधुनिक अण्वस्त्रासारखेच ब्रह्मास्त्र आहे. अणुशक्ती पूर्णतः इंधन जाळून कार्य करते. ब्रह्मास्त्रही तसेच कार्य करते. आण्विक ज्वलनाप्रमाणेच ते असह्य उष्णता निर्माण करते. भेद इतकाच की अण्वस्त्र हे स्थूल प्रकारचे अस्त्र आहे, तर ब्रह्मास्त्र हे मंत्रांद्वारे संचालित केलेले अस्त्र आहे. हे शास्त्रच वेगळे आहे. पुरातन काळात भारतवर्षात अशा शास्त्राचा विकास झालेला होता. मंत्रोच्चारणाचे सूक्ष्म विज्ञान सुद्धा भौतिकच आहे, परंतु आधुनिक शास्त्रज्ञांना त्याचे ज्ञान झालेले नाही. हे सूक्ष्म विज्ञान आध्यात्मिक नाही, परंतु सूक्ष्मतर आध्यात्मिक पद्धतीशी त्याचा संबंध आहे. मंत्रोच्चारणाने अस्त्र फेकणारा ते अस्त्र कसे वापरावे, ते कसे आवरावे हे जाणीत असे. ते त्याचे पूर्ण ज्ञान असे. परंतु येथे ज्याने या अस्त्राचा वापर केला होता तो द्रोणाचार्यांचा पुत्र ते अस्त्र परत कसे घ्यावे हे जाणीत नव्हता. प्राणसंकट उपस्थित झाले म्हणून त्याने त्याचा प्रयोग केला होता. त्याचे हे वागणे अयोग्यच नव्हते, तर धर्माविरुद्धही होते. ब्राह्मण पुत्र असून इतक्या चुका त्याने करायला नको होत्या आणि कर्तव्याच्या बाबतीत त्याने केलेल्या या प्रमादामुळे भगवान स्वतःच त्याला शिक्षा ठोठावणार होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. न हस्यान्यतमं किंचिदस्त्रं प्रत्यवकर्षणं जय्यस्त्र तेज उन्नद्ध मस्त्रज्ञो हस्त्र तेजसा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे अर्जुना, केवळ दुसरे ब्रह्मास्त्रच या अस्त्राचा प्रतिकार करील. तू युद्धशास्त्रात निपुण आहेस, तेव्हा स्वतःच्या अस्त्राच्या शक्तीने या अस्त्राचे तेज नष्ट कर. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: आण्विक शस्त्रांचा मारा थांबविणारे असे दुसरे प्रतिकारक अस्त्र उपलब्ध नाही, परंतु सूक्ष्म विज्ञानाने ब्रह्मास्त्राचा प्रतिकार करता येतो. त्या काळात जे युद्धशास्त्रात निपुण होते ते ब्रह्मास्त्राचा प्रतिकार करू शकत होते. द्रोणपुत्राला अस्त्र मागे घेण्याचे ज्ञान नव्हते आणि म्हणून अर्जुनाला स्वतःच्या अस्त्राच्या शक्तीने त्याचा प्रतिकार करण्यास सांगण्यात आले. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. आता वैष्णवी माताजी 29 ते 34. हरे कृष्ण. सूत उवाच श्रुत्वा भगवता प्रोक्तं फाल्गुनः पुरवीरः स्पृष्ट्वापस्तं परिक्रम्य ब्राह्मं ब्राह्मास्त्रं संददे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, भगवंतांचे हे बोलणे ऐकून अर्जुनाने शरीर शुद्धीसाठी पाण्याला स्पर्श केला आणि भगवान श्रीकृष्णांना प्रदक्षिणा घालून त्याने ब्रह्मास्त्राचा प्रतिकार करण्यासाठी आपले ब्रह्मास्त्र सोडले. हरे कृष्ण. संहत्या अन्योन्यमुभयो तेजसी शरसंवृते आवृत्य रोदसी खं च ववृद्धाते ववृद्धातेर्कवह्निवत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जेव्हा त्या दोन्ही अस्त्रांचे तेज एकवटले तेव्हा सूर्यबिंबा समान दुसऱ्या प्रखर अग्निवलयाने संपूर्ण बाह्य आकाश आणि ब्रह्मांड व्याप्त झाले. हरे कृष्ण. वैष्णवी माताजी. हा. श्री कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: श्रील प्रभुपाद द्वारे त्या ब्रह्मास्त्राचे तेज प्रलयाच्या वेळी सूर्यबिंबातून निघणाऱ्या अग्निसमान दाहक होते. अणुशक्तीचे विकिरण ब्रह्मास्त्राने निर्माण केलेल्या उष्णतेच्या तुलनेत अल्प असते. अण्वस्त्राचा स्फोट अधिकतर एक ग्रह नष्ट करू शकतो, परंतु ब्रह्मास्त्राने निर्माण झालेल्या उष्णतेने संपूर्ण ब्रह्मांड नष्ट होऊ शकते. म्हणून येथे या अग्नीची तुलना प्रलयाग्नीशी केलेली आहे. हरे कृष्ण. दृष्टास्त्रतेजस्तुत्रयो स्त्रीलोकान् प्रदन्मन्हता दह्यमाना प्रजा सर्वा सांवर्तकममौसत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या आयुधांच्या उष्णतेमुळे त्रैलोक्यातील प्रजानन भाजून निघाले आणि त्यावेळी प्रलय समयी उत्पन्न होणाऱ्या सांवर्तक अग्नीची सर्वांना आठवण झाली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, वाचा वैष्णवी माताजी. त्याची कोणीतरी प्रश्न विचारत होतं. हा, कोणी काही बोललं का? ओके बरं, ठीक आहे, माताजी. वाचा तुम्ही. हा. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: श्रील प्रभुपाद द्वारे ब्रह्मांडात वरील भागात स्थित असलेले, मध्यावर स्थित असलेले आणि खालील भागात स्थित असलेले असे 3 लोक आहेत. जरी ब्रह्मास्त्र पृथ्वीवर सोडण्यात आले होते तरीही दोन्ही अस्त्रांच्या उष्णतेने संपूर्ण ब्रह्मांड व्याप्त झाले आणि भिन्न भिन्न लोकातील प्रजाजनांना तेव्हा संवर्तक अग्नीच्या भयंकर दाहकतेचा अनुभव आला. म्हणून सर्व ग्रहांवर प्राणीसृष्टी आहे. अल्प बुद्धी असणाऱ्या भौतिकवादी समजतात तसे नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रजोपद्रवमालक्ष लोकव्यतिकरं च तं मतं च वासुदेवस्य संजहारार्जुनोद्वयम्. हरे कृष्ण. याप्रमाणे प्रजाजनांना होत असलेला उपद्रव व ग्रहलोकांचा सन्निकट आलेला विनाश पाहून श्रीकृष्णांच्या इच्छेप्रमाणे अर्जुनाने त्वरित दोन्हीही ब्रह्मास्त्रांना आवरून घेतले. हरे कृष्ण. हरे आता कृष्ण. पुढचं वाचा वैष्णवी माताजी, आणि त्याच्या पुढचे श्लोक ज्यांना वाचायचे त्यांनी हँड रेस करून ठेवा. वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य: श्रील प्रभुपाद द्वारे आधुनिक अण्वस्त्रांच्या स्फोटामुळे सर्व जगताचा नाश होईल हे मत म्हणजे पोरकट कल्पना आहे. प्रथमतः जगाचा नाश करू शकेल इतके सामर्थ्य अणुशक्तीमध्ये नाही. दुसरे हे की अखेरीस सर्व काही भगवंताच्या इच्छेवर निर्भर आहे.
त्यांच्या इच्छे वाचून किंवा संमती वाचून काहीही रचना किंवा नाश करता येणार नाही. निसर्गाचे नियम सर्व शक्तिमान आहेत असे मानणे मूर्खपणाचे आहे. भौतिक प्रकृतीचे नियम भगवंताच्या निर्देशांतर्गत आहेत. यास भगवद्गीतेत आधार आहे. तेथे भगवंत म्हणतात की प्रकृतीचे नियम त्यांच्या देखरेखीखाली कार्य करतात. जगाचा नाश केवळ भगवंताच्या इच्छेनुसारच करता येईल, राजकारणाच्या लहरीने नाही. भगवंतांनी इच्छिले की द्रोणी व अर्जुन या दोन्हींनी सोडलेल्या आयुधे आवरण्यात यावीत आणि अर्जुनाने त्यांना आवरले. तसेच सर्वशक्तिमान भगवंताचे अनेक प्रतिनिधी आहेत. त्यांच्या इच्छेला येईल त्याप्रमाणेच ते कार्य करून घेऊ शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बरं, आता 2-3 श्लोकच आहेत. आपण एक पहिला वाचतील आता 33वा प्रतिभा माताजी, त्याच्या पुढचा वर्षा माताजी. आणि मग वेळ उरला तर आपण बघूया. हरे कृष्ण. तथा साध्य तरसा दारुणं गौतमी सुतं बबंदामर्षतां राक्ष पशुं रशनया यथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. क्रोधाने डोळे लाल झालेल्या अर्जुनाने गौतमीच्या त्या क्रूर मुलाला कौशल्याने पकडून एखाद्या पशुप्रमाणे दोराने बांधून टाकले. हरे कृष्ण. प्रतिभा माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: अश्वत्थाम्याची माता कृपी गौतमाच्या कुटुंबात जन्मली होती. या श्लोकातील महत्वपूर्ण गोष्ट अशी आहे की अश्वत्थाम्याला पकडून एका पशुप्रमाणे दोरीने बांधण्यात आले. श्रीधर स्वामींच्या मताप्रमाणे कर्तव्याचा भाग म्हणून या ब्राह्मणाच्या मुलाला एका पशुप्रमाणे पकडून आणणे अर्जुनाला क्रमप्राप्त होते. श्रीधर स्वामींच्या या सूचितार्थास श्रीकृष्णांच्या पुढे येणाऱ्या विधानाने संमती मिळते. अश्वत्थामा हा द्रोणाचार्य व कुपी यांचा पुत्र होता, परंतु आपल्या कर्तव्याने त्याने अधोगतीच्या दशेला स्वतःचे पतन करून घेतल्यामुळे त्याला ब्राह्मणासारखे नव्हे तर पशुसारखे वागविणेच योग्य होते. हरे कृष्ण. आता हरे हा कृष्ण. पुढचा पण प्रतिभा माताजी वाचा तुम्ही, मग पुढचे 2 वर्षा माताजी वाचतील. हरे कृष्ण. शिबिराय निनिष्यन्तं रज्वा बद्ध्वा रिपुं बलात् प्राहार्जुनं प्रकुपितो भगवान अंबुजे क्षण. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अश्वत्थाम्याला बांधल्यावर अर्जुन त्याला शिबिराकडे नेऊ इच्छित होता, तेव्हा आपल्या कमळ नयनांनी पाहत भगवान क्रोधाविष्ट अर्जुनाला म्हणाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: येथे अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण दोघेही रागावलेले असल्याचे वर्णन आहे, परंतु अर्जुनाचे डोळे ताम्र धातूच्या लाल गोळ्यांप्रमाणे होते तर भगवंतांचे डोळे कमळाप्रमाणे होते. याचा अर्थ असा की अर्जुनाचा क्रोध आणि भगवंतांचा क्रोध एकाच श्रेणीचा नाही. भगवान दिव्य आहेत, म्हणून ते कोणत्याही स्थितीत निरपेक्ष आहेत. त्यांचा क्रोध त्रिगुणात्मक भौतिक प्रकृतीच्या गुणांतर्गत असलेल्या एखाद्या बद्ध जीवाच्या क्रोधासारखा नाही. त्यांचा क्रोध आणि संतोष एकच आहे. त्यांचा क्रोध प्राकृतिक त्रिगुणांमध्ये प्रकाशित होत नाही. त्यांच्या भक्तांच्या कार्यार्थ त्यांच्या मनाचा कल दाखवणारे ते चिन्ह आहे, कारण हा त्यांचा दिव्य स्वभाव आहे. म्हणून जरी ते रागावले तरी ते ज्याच्यावर रागवतात त्याचे कल्याणच होते. ते सर्व स्थितीत अविकारीच राहतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मैनं पार्थार्हसि त्रातुं ब्रह्मबन्धुमिमं जहि योऽसावनागसहा सुप्तान् वधीन्निशि बालकान्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, या ब्रह्मबंधूला मुक्त करून त्याच्यावर दया दाखवणे तुला योग्य नाही, कारण त्याने रात्रीच्या वेळी झोपलेल्या निष्पाप बालकांना ठार मारले आहे. हरे कृष्ण. वर्षा माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: येथे ब्रह्मबंधू शब्द महत्वाचा आहे,
जो मनुष्य ब्राह्मण कुळात जन्म घेतो पण ब्राह्मणाच्या योग्यतेचा नसतो त्याला ब्रह्मबंधू म्हणतात. न्यायालयाच्या न्यायाधीशाचा पुत्र वास्तविक न्यायाधीश नाही, परंतु त्याला न्यायाधीशाचा नातलग म्हणण्यात दोष नाही. म्हणून जसा केवळ जन्माने कोणीही न्यायालयाचा न्यायाधीश होऊ शकत नाही, तसा जन्माधिकाराने कोणीही ब्राह्मण होत नाही. त्याला ब्राह्मणाची आवश्यक ती गुणवत्ता प्राप्त करावी लागते. ज्याप्रमाणे वरिष्ठ न्यायाधीशाचे पद योग्यता असलेल्या माणसाला मिळते, त्याप्रमाणे ब्राह्मणाची पदवी ही केवळ गुणवत्तेनेच प्राप्त केली जाऊ शकते. शास्त्रांचा देखील हाच निर्णय आहे की ब्राह्मणाव्यतिरिक्त दुसऱ्या कुटुंबात जन्मलेल्या व्यक्तीत जर चांगली योग्यता असेल तर अशी गुणसंपन्न व्यक्ती ब्राह्मण म्हणून स्वीकारली जावी. त्याचप्रमाणे ब्राह्मणाच्या कुटुंबात जन्मलेल्या परंतु ब्राह्मणाची योग्यता नसलेल्या मनुष्याला ब्राह्मण म्हणता येत नाही. सौम्य शब्दात त्याला ब्रह्मबंधू म्हणावे. धर्मतत्वांचे, वेदांचे अंतिम प्रमाण असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी स्वतः या भेदाचे निदर्शन केले आहे. याचे कारण ते पुढील श्लोकात विशद करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मत्तं प्रमत्तं मुन्मत्तं सुप्तं बालं स्त्रियं जडं प्रपन्नं वीरथं भीतं न रिपुं हन्ति धर्मवेद. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जो धर्माची तत्वे जाणतो तो असावध, उन्मत्त, झोपलेला, शरणागत, रथहीन, भ्यालेला असा आपला शत्रू तसेच स्त्रिया, बालक, वेडा यांना कधीही ठार मारित नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: धर्माची तत्वे जाणणारा योद्धा संरक्षण करण्यात समर्थ नसलेल्या कोणत्याही शत्रूला ठार करीत नाही. पूर्वी धर्माच्या तत्वानुसार युद्धे लढली जात असत. इंद्रिय तृप्ती हाच त्यांचा विषय नसे. त्यावेळी मदमत्त, सुप्त इत्यादीवर उल्लेख केल्याप्रमाणे शत्रूची अवस्था असेल तर त्याला ठार केले जात नसे. असे हे धर्मयुद्धाचे काही नियम आहेत. पूर्वी स्वार्थी राजकारणी पुढाऱ्यांच्या लहरीने कधीही युद्ध केले जात नसे आणि युद्ध लढले गेले तर ते दुराचाररहित असे धर्मतत्वावर लढले जात असे. धर्मतत्वानुसार झालेली हिंसा तथाकथित अहिंसेपेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक श्लोक शेवटचा आपण करूया आणि मग थांबूया आज. स्वप्राणान्य परप्राणै प्रपुष्णात्य घृण खलहा तद्वत्तस्य हि श्रेयो यद्योष्याद्यात् तद्यदहा पुमान. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. दुसऱ्याच्या जीवनाचा नाश करून जो निर्लज्ज क्रूर मनुष्य आपले जीवन पोसतो त्याला त्याच्या कल्याणासाठी ठार केले पाहिजे, अन्यथा तो आपल्या कार्याने अधोगतीस जाईल. हरे कृष्ण. वर्षा माताजी वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य: जो क्रूरपणाने व निर्लज्जपणाने दुसऱ्याचे प्राण खर्चून आपले प्राण पुष्ट करतो त्याला प्राणास प्राण ही शिक्षा आहे. नरकतीला जाणाऱ्या क्रूर माणसांना मृत्यूदंडाची शिक्षा देणे ही राजकीय नीती आहे. दुसऱ्याला ठार करणाऱ्या अपराध्याला शासकांनी दिलेली मृत्यूची शिक्षा त्या अपराध्याच्या कल्याणासाठीच आहे. त्यामुळे त्याला पुढील जन्मात अशा कर्माचे दुःख भोगावे लागत नाही. अशा मनुष्याला मृत्यूदंडाची दिलेली शिक्षा म्हणजे अल्प शिक्षा आहे. स्मृतिशास्त्राप्रमाणे राजाने ज्यांना अशी प्राणास प्राण तत्वाने शिक्षा केलेली असेल ते सर्व पापापासून मुक्त होतात आणि त्यांना स्वर्गापर्यंत वाट मोकळी होऊ शकते. धर्माची तत्वे आणि नागरी आचारसंहिता लिहून ठेवणाऱ्या थोर मनुप्रमाणे पशुचा वध करणाऱ्यालाही खुनी मनुष्याप्रमाणे मानण्यात यावे. कारण पशुचे मांस हे सुसंस्कृत माणसांचे अन्न नाही. म्हणून त्याचे मुख्य कर्तव्य आहे भगवत धामास परत जाणे आणि त्यासाठी स्वतःची सिद्धता करणे. म्हणून म्हणतात की पशुला ठार करण्याच्या क्रियेत पापी लोकांच्या टोळीची एक सुनिश्चित योजना असते आणि ज्याप्रमाणे एका माणसाला ठार मारण्यासाठी एकत्र येऊन कट रचणारे सर्वच जण दंडाला पात्र असतात, त्याप्रमाणे अशा पशुवधातील सर्वच जणांना दंड झाला पाहिजे. जो पशु मारण्यास संमती देतो, जो पशुला ठार करतो, जो त्याची विक्री करतो, जो त्या पशुला शिजवितो, जो त्याची विक्री करण्याची व्यवस्था करतो आणि जो त्या पशुचे मांस खातो ते सर्वच निसर्गाच्या नियमाप्रमाणे शिक्षेला पात्र आहेत. भौतिक शास्त्राची सर्वथा प्रगती झालेली असली तरी कोणीही प्राणी निर्माण करू शकत नाही व म्हणून कोणालाही आपल्या स्वतंत्र लहरीने जिवंत प्राण्याला मारण्याचा अधिकार नाही. श्रुतीने पशु खाणाऱ्यासाठी काही मर्यादित यज्ञांना अनुमती दिलेली आहे. कत्तलखान्यावर बंदी घालण्याच्या हेतूने अशी अनुमती दिली गेली आहे.
पशुहिंसेला प्रोत्साहन देण्यासाठी नाही. शास्त्रामधील पशुयज्ञाचा विधी यज्ञ की यज्ञात बळी गेलेल्या पशु त्वरित मनुष्य योनीत जन्म घेतो व पशु खाणाऱ्याचे महापापापासून रक्षण होते. मांसास पुरवठा करणारे कत्तलखाने हे देशाला, समाजाला, सामान्य जनांना सोसाव्या लागणाऱ्या भौतिक दुःखाची भयंकर उगमस्थाने आहेत. भौतिक जग मुळातच चिंताने भरलेले स्थान आहे. पशुहिंसेला प्रोत्साहन दिल्याने युद्धे, रोग, दुष्काळ आणि नको असलेली अनेक संकटे यांनी संपूर्ण वातावरणच अधिक अधिक दूषित होऊन जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. आता आपण उद्या उर्वरित वाचन सुरू ठेवूया. इथे थांबूया आज. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण.